नमस्ते. मी आज साबुदाण्याचं थालीपीठ बनवते आहे. हे साबुदाणे आहे, रात्री मी पाण्यात भिजत टाकले होते आणि त्याचे असे फुगले आहेत बघा. हे आता मिक्सरला लावायचे आहे, म्हणजे आता पीठ बनवायचं आहे. आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे, हे उपासाचं मीठ आहे, हे कोथिंबीर आहे, मिरची आहे आणि हे बटाटा शिजवलेलं आहे. ते मी किसून घेतलं आहे बारीक, म्हणजे किसूनच घ्यायचं ते बारीक, म्हणजे त्याच्यामध्ये असे गट्टे नाही यायला पाहिजे म्हणून. हे 2 बटाटे घेतले आहे शिजवून. हा लिंबूचा रस आहे आणि थोडंसं घी आहे ना, तव्याला लावण्याचं पुरतं आहे, हे लावण्यासाठी घेतलं आहे. आता मी तुम्हाला हे पहिलं मिक्सरला लावून बारीक करून दाखवते. हे साबुदाणे आहेत भिजलेले, ते मी आता मिक्सरला बारीक करून घेते जरा पीठ करून. हे खिचडी कशी बनवतो आपण भिजत ठेवून, तसे भिजवले आहेत. आता हे मिक्सरला जरा बारीक करून घेते पीठ करून. हे असं चिकट झालं आहे ना, म्हणून याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, म्हणजे कसं सुकं पण नाही पाहिजे पातळ पण नाही पाहिजे ना, म्हणून. परत हे आता वाटून घेते, पाणी टाकलंय. हे साबुदाणे वाटून घेतले आहेत मी, हे बघा असे बारीक करून. ते आता मी काढून घेते, म्हणजे आता सर्व एकत्र करायचं आहे ना, त्याच्यासाठी. हे शेंगदाण्याचं कूट आहे बारीक केलेलं, ते त्याच्यामध्ये साबुदाण्यामध्ये टाकते, जे उपासाचं आहे थालीपीठ. हे बटाटा आहे शिजवलेलं, उकडून घेतलेलं, साल काढून किसून घेतलं आहे. 2 बटाटे आहेत बारीक बारीक. ही कोथिंबीर आहे आणि मिरची आहे, 2 मिरची आहे, थोडीशी कोथिंबीर आहे. आणि आहे ना उपासाचं मीठ आहे, याला संदेव बोलतात. संदेव मिठाचं मीठ आहे उपासाचं. हा लिंबूचा रस आहे, 1-1.5 चमचा घेते. आता हे सगळं मिक्स करून घेते, कारण ते आता तव्यावर आहेत ना, थापायचे आहेत. हे असं सर्व मिक्स झालेलं आहे, हे बघा. आता मी तुम्हाला निर्लेश तव्यावर करून दाखवते. गॅस पेटवला आहे, तवा पण ठेवला आहे, तापलाय तवा. आता मी त्याच्यामध्ये आहे ना, त्याच्यावरच थापते, कारण ती साबुदाण्याची आहेत ना चिकट आहेत म्हणून. थोडं तेल टाकायचं आणि आता मी त्याच्यावरच थापणार आहे. हे असे गोळे केले आहेत, हे बघा. हे पीठ मिक्स केलं आहे आणि हे गोळे बनवून ठेवले तसे, म्हणजे सारखे यायला पाहिजे म्हणून. आता मी ते तव्यावरच थापणार आहे, कारण का हे बघ हाताला चिकटतात ना, त्याच्यासाठी. असं तव्याला असं तेल लावते थोडंसं. हे पाण्यात हात बुडवते, असं हात जरा ओला करते आणि बघा हा गोळा आहे ना, मी तव्यातच थापणार आहे. ते साबुदाणे कसे चिकट असतात ना, ते पिशवीवर थापून पण नाही येत. बघितले मी, पिशवीवर थापून येतात का प्लास्टिकच्या, तर त्याच्यामध्ये पण नाही येत. आता गॅस फास्ट करते आणि त्याच्यावर झाकण ठेवते, कारण का त्यातून वरून खालून असे शिजायला पाहिजे ना, त्याच्यासाठी. 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. नाही तर झाकण काढते. हे बघा कसे म्हणजे खालनावरनं कसे सगळे म्हणजे व्यवस्थित भाजले आहेत. गॅस कमी करते आता. आता फिरवताना पण कसं ते नरम आहेत ना, हे बघा. फिरवताना पण कसे हळू फिरवायला लागणार आहेत असे. हे कसे उपवासाचे चांगले वस्तू आपण करायचे ना, तर त्याला टाईम पण लागतो आणि कसं हळूहळू करायला लागतं. घाई गर्दी नाही करून चालत त्याला. असे चांगले भाजून घ्यायचे, फुगतात पण ते.
हे झालेलं आहे, हे काढते आणि दुसरा घालते. गॅस जरा बारीक करते. थोडं तेल लावायचं. हात असा जरा गोळा करायचा आपला आणि तो गोळा पकडायचा. हातबीत भाजी येईल त्याची काळजी घ्यायची, नाही तर हाताला चटके लागायचे चांगलं खायला गेल्यावर. मी असे बनवते, पण ते रोज नाही बनवत. कधी कधी एकादशी वगैरे असेल तर. आणि श्रावणात आम्ही रोज बनवतो नेहमी, सोमवारी शनिवारी. आता झाकण ठेवते. गॅस फास्ट करते. आता खोलते झाकण. जरा त्याच्यावर वर असं ना तेल लावायचं, म्हणजे कसं खाली चिपकणार नाही. लय ना असं चमचा फिरवायचा फक्त तेलाचा. मस्त भाजलाय बघा. यात मी लसूण वगैरे काही वापरली नाही आहे, कारण लसूण वगैरे चालत नाही ना. जिरा, लसूण, टोमॅटो वगैरे काय उपासाला चालत नसतात. त्याच्यामुळे मिरची कोथिंबीरच खाली घेतली आहे आणि उपासाचं मीठ घेतलं आहे. हे चांगले जरा कडक करून घ्यायचे. हे असे सर्व आहेत ना, असे सगळे भाजून घ्यायचे. हाताने त्याच्यावरती दाबून घ्यायचं चांगलं. हात भाजेल, बोटं भाजतील त्याची काळजी घ्यायची जरा, म्हणजे तव्याला बोटं लागतात म्हणून. कारण ते पिशवीवर येत नाही, चिपकतात. हाताला पण चिपकतात. ते साबुदाणे बुलबुलीत असतात ना, ते त्याच्यासाठी. असे चांगले भाजून घ्यायचे बघा. असे फुगतात दाबून दाबून. त्याला पण चांगले. हे भांडं कसं साबुदाणे वाटलेलंच आहे, ते काय धुतलं नाही, ते राहू दे म्हटलं तसंच. आणि त्याच्यामध्ये हे आता चटणीचा प्रकार बघा. खोबरं, कोथिंबीर, ही 3-4 मिरची घ्यायची. मिरची थोडी 1 चमचा साखर घ्यायची अशी जरा, म्हणजे गोड लागूसाठी. आणि उपासाचं मीठ आहे ते जसं चवीपुरतं घ्यायचं. ही चटणी आहे ना, सर्व म्हणजे उपासाच्या, कुठली पण उपासाची गोष्ट करा तुम्ही, त्याच्यावर ही चटणी चालेल. थोडं पाणी टाकून असं घ्यायचं पहिलं. जरा पातळच करायची आहे. आणि आता वाटून घेते. हे साबुदाण्याचे थालीपीठ आणि चटणी एकदम मस्त रेडी तयार झालेली आहे. तुम्ही पण आता उपासाला करा श्रावण लागला की. पण श्रावणाच्या आधी पहिलं तुम्ही प्रॅक्टिस करून बघा जमते की नाही ते. जमणार. कारण साबुदाणे वाटता नाही ना, जास्त पाणी टाकू नका.